सगळ्यांक नमस्कार. देव बरें करूं तुमकां हो मान दिलो म्हणून. चड टायम घेना तुमकां, फक्त दादा रानडे हाका ते नेचरान विलीन जावच्या पयलीं एक तीन चार वर्सां पयलीं आय मेट हिम. ताका जेन्ना मेळ्ळो तेन्ना म्हजी एकूच इच्छा आशिल्ली की जी ताणें पळय आमच्या खातीर इतलो त्याग केलो तर तो कितें जालें, कशें जालें हें म्हायती घेवपाक. तो 2017 जेन्ना गोंयांत आयलो तेन्ना होच चान्स घेवन तांकां ज्या दिसा ताका हांगासून पोर्तुगालाक व्हेल्लो ते दीस ताजे हांवें रिपीट केले आनी हो मान म्हाका मेळ्ळो. त्या खातीर आय एम व्हेरी ग्रेटफूल की ज्या कुडीन ज्या जेलीन ताका दवरलेलो थंय विथ द परमिशन ऑफ द डायरेक्टर जनरल ऑफ पुलीस तांकां व्हरून तो दाखयलो. तो इतलो सामको म्हणजे ताका भरून आयलें सामकें की आपूण हांगा बशिल्लो, आपणा कडेन कोण उलयनाशिल्लो. आनी ताणें जे थंय सगळे पुलीस ऑफिसर्स बी आशिल्ले तो म्हणलो हांगासून आपणाक दुसऱ्या जेलीन घालो. तर तांचेर व्हडलो क्वेश्चन मार्क की हाका घालो खंय. ताणें आमकां चलून थंय दुसऱ्या तुमी पळयलां आसतलें ती जेल दाखयले तो रूम व्हरून दाखयलो की हांगा एक वयर मुस्लीम पुलीस बसतालो, तो आपणाक कितें कितें हाडून दितालो आनी हांगा बांय आशिल्ली. हें तांकां सुद्दां खबर नाशिल्लें. हॅलो, पणजे पुलीस स्टेशनाची ही पणजे आतां आसा ती, आतां ती मोडपाची आसा ते. ताज्या मागीर तांकां PWDक हांवें सांगून मातशें राव म्हणून सांगलें. ते मोडू नाकात पुलीस स्टेशन, कारण दादा रानडे येवपाचो आसा म्हणून. तांकां घेवन हांव त्या पुलीस स्टेशनाचेर गेलो. थंय वचना बरोबर ताज्या दोळ्यान एक्चुअली दुखां आयिल्ल्या भशेन जाली. आपूण हांगा असो चडलो, आपणाचेर तो मारूंक आयलो म्हणून आपणे ताचेर गुळी मारली, तो हांगा पडलो. आपूण भितरल्या रुमान वचून आर्मां आसा काय पळोवपाक म्हणून गेल्लो थंय आनी टर्न करता आसतना ताणें आपणाचेर गुळी मारली, आपणाक हांगा लागली. बेती पुलीस स्टेशन, बेती आउटपोस्ट एक्चुअली. आनी मागीर तो खंयसून भायर सरलो, आपूण खंय आयलो आनी खंयच्या जाग्यार पडलो तें ताणें सांगलें. इनफॅक्ट त्या दिसा इतलें कोइन्सिडन्स जालें की त्या पुलीस स्टेशनाच्या कुशीक थंयची पंचायतीचें इनॉग्रेशन आशिल्लें. हें म्हाकाय खबर नाशिल्लें. पूण थंयचे लोक येवन जेन्ना म्हाका विचारूंक लागले की हांगा खंय कोण आयल्या, तर म्हणलें दादा रानडे, मोहन रानडे आयला. अशें काय म्हणलें. थंय लोकांनी इतलो जय जयकार केलो, भारत माता की जय. तर ताका इतलें बरें दिसलें. ताका एकटो भुरगो म्हणजे जाणटो आतां तो येवन सांगूंक लागलो ताका की आपूण म्हणलो शाळेंत शिकतालो, ज्या दिसा हें पळय जालां त्या दिसा आमी हे सगळे आवाज आयकले आनी मागीर आमकां घरा धाडले आनी आमी थंयसून येता आसतना हांगा रगत पडलां तें पळयलें आनी ते पुलीस मेमरीज आर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आज आमी हांगा जे मेळ्ळ्या ऑल ऑफ अस, ही एक खंयची तरी पयलींची आठवण याद करपाक. आमी गोंयकार मातशे सुस्त, हांवूय गोंयकार, पूण आमी मातशे सुस्त. जे इतल्या लोकांनी आमच्या खातीर त्याग केलो, आपणाचे लायफ दिलें, तांकां आमी याद करपाक एक 2 मिनटां काडिनात. आज आमकां असो एक सामको ऑपॉर्च्युनिटी मेळिल्ली आसा हांगा. थँक्यू टू स्वामी विवेकानंद जीवन ज्योत संस्था की एका येद्या व्हडल्या मनशाचो जाणें गोंयकार नासून सुद्दां गोंयांत येवन गोंयकारा खातीर झगडलो, ताजी याद करपाचो आमकां दिला. सो विथ दीस थँक्यू व्हेरी मच अँड अ बिग नमस्कार टू ऑल ऑफ यू. थँक्यू. मोहन दादा आणि माझा प्रत्यक्ष फार संबंध असला तरी अनुबंध निश्चितच आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचा आहे. त्यांची तीर्थरूप ज्या वाईला प्राज्ञपाठशाळेमध्ये शिक्षक होते, त्या प्राज्ञपाठशाळेमध्ये काही कित्येक वर्षांनी मी राहून 4 वर्ष शिक्षण घेतलं कावे तीर्थापर्यंत, आता सांगितलं त्याप्रमाणे. हा एक संबंध. दुसरा म्हणजे पद्माकर पंत सावेकर यांच्या ज्या घराण्याशी त्यांच्या अगदी जवळचे संबंध होते, त्या घराण्यातली मुलगी म्हणजे पद्माकर पंतांची मुलगी शांता ही माझी सख्खी मामी आहे, जी शारदा साहेब यांची भगिनी आहे. आणि तिसरा आणि महत्त्वाचा अनुबंध म्हणजे ज्या चिंबरमध्ये राहून तो परिसर त्यांनी पावन केला आपल्या कार्याला, त्या चिंबरमध्ये गेली 30 वर्ष मी राहते.
त्यामुळे मोहनदादाशी अगदी जवळचा संपर्क आहे असं म्हणायला हरकत नाही. पण मित्र काय, त्यांचा जो कार्यकाल होता त्यावेळी मी अर्भक होतो. त्यावेळी ते शिक्षा झाली, बेतीचा हल्ला झाला, त्यावेळेस आम्ही 7 वर्षाचं होतो. या प्रसंग या गोष्टींचं गांभीर्य समजणं, त्यांचं मूल्यमापन करणं हे माझं ते वय नव्हतं. पण पुढे वय वाढत गेलं तशा या गोष्टी कळायला लागल्या. यावर एकच पत्र त्या काही बातम्याची आतासारखी सोय नव्हती. त्यामुळे ते वाचून धक्क्या आवाजात जे लोक बोलायचे त्यातून कानावर पडायचं. त्यावरून मोहनदादा ते चित्र डोळ्यासमोर राहिलं. असा शूर योद्धा, ज्या पोलिसांच्या मनात दहशत वाटते त्यांना ठामपणाने त्यांना प्रतिकार करून त्याच्या बंदुका हिसकावून घेणार, त्याच्यामुळे जखमून त्यांना शिक्षा झाली. मोठा वीरपुरुष अशी कल्पना त्यावेळी फार मोठी दहशत पोर्तुगीजची आम्ही ती अनुभवलेली आहे. तोपर्यंत त्याला शिक्षा झाली पण 60पर्यंत गोव्यामध्ये होते. ते पोर्तुगीज चालत एवढी कळायची नाही. लोक बोलायचे त्याला अंधारे गोटीत ठेवलेला आहे, एकांतवासात ठेवलेला आहे, असं त्या पोर्तुगीजला पाठवणार आहे. मग पोर्तुगालला पाठवलं हे कळलं. आणि झालं काय, 61 जूनमध्ये मला वडिलांनी पाठवलं. त्यांना तिकडे पाठवलं, मला वडिलांनी वाईला पाठवलं संस्कृत शिकायला. आणि ती संधी साधून पंडित नेवरे गोव्याचं विमोचन केलं. त्या समारंभाला मी नव्हतो. ती तिकडे रामो हरी करी भूभूत करीत होतो. त्या क्षणी ते लोक आनंदोत्सव साजरा करीत होते. त्या वर्षाने मुक्त झालं. ते बराच चुकलं. नंतर शिकून जेव्हा आलो परत त्यावेळी मोहनदादांना सुटका झाली नव्हती. स्वातंत्र्य लोक खुश होते, मशगूल होते. ते तिकडे यातना भोगत होते. इथं नंतर जेव्हा त्यांची 69 सुटका झाली त्यावेळी योगायोगा मी इथं नव्हतो. त्या सुवर्णक्षणाचा अनुभव घ्यायला मी नव्हतो. SP मध्ये शिकवतो. त्यामुळे ते झालं. भारत मी आल्यानंतर मग मोहन दादांचं कार्य मला दिसायला लागलं. आणि कसे 12 वर्ष 14 वर्ष त्यांनी वनवासच भोगला श्रीरामासाठी. श्रीरामासाठी भरतानं सिंहासन ठेवलं होतं तयार. त्या आणि सिंहासन प्रसाद यांच्यासाठी कुठलंही आसन ठेवलं नव्हतं शासनाने. उलट त्यांची हेळसांडच केली होती. त्यावेळेचं जे शासन सरकार होतं त्यांनी अत्यंत अनास्था आणि अवदासीने, यामुळेच 8 वर्ष त्यांना आधी आणावे लागले. त्याच्यामध्ये या 14 वर्षात आले. त्यांचे उद्गार काय होते, फक्त झेंडा बदलल्यामुळे स्वातंत्र्य मिळालं असं नाही. अन्नवस्त्र निवास या मूलभूत गरजा तरी सहज विनासायास पुऱ्या होऊ शकतील असं राज्य ते खरं स्वातंत्र्य. आणि एवढं बोलून ते थांबले नाही. दुसरं कोणी काय ते यातना काढल्या, आता स्वातंत्र्य मिळालं, आपलं साध्य झालं, सगळ्याचं ध्येय होते. आराम खुर्चीत बसून त्याने आराम केला नाही. ते तोंडाने बोलले, ते प्रत्यक्ष करायला सुरुवात केली. शिक्षण हा फार मोठी शक्ती आहे, शस्त्र आहे, शास्त्र आहे. त्याच्या मागे लागेल लोकांना शिकवायचं. समविचारांचे प्राध्यापक गोपाळराव मयेकर होते, द.भ. वाघ होते, प्राचार्य वाघ होते, त्यानंतर माधवराव गडके होते, हे पत्रकार. या सगळ्यांनी मी संस्था स्थापन केली, शिक्षण परिषद, मराठी शिक्षण परिषद. आणि त्यांनी शाळा गोव्यामध्ये सुरू केल्या. कुंभारदेवाला केली, तिकडे नेवऱ्याला केली, आणखी पेडण्याच्या बोला 1-2 केल्या. आणि विद्यादानाचं काम सुरू केलं. चिंबलच्या झोपडपट्टीमध्ये सारख्या ज्या टाउन म्हणजे अशा आर्थिक किंवा इतर दृष्टीने दुबळेसे लोक होते त्यांना सक्षम कसं करायचं याच्यासाठी अगदी पापड लोणच्यापासून गोष्टी. नंतर त्यांनी इथं राहून BA केलं, नंतर कायद्याची डिग्री घेतली आणि त्यानंतर वकिली सुरू केली. पण हे चालूच होतं. त्यांच्या पत्नी त्यांनी त्यांना पूर्ण सहकार्य दिलं. पापड लोणची प्रत्यक्ष करून त्या बायकांना स्वावलंबी होण्याचं एक वस्तुपाठ दिला त्यांना. अशा प्रकारे कार्य करत असताना 2000 मध्ये त्याने काहीतरी आजाराने पैसे गोळा केले लोकांनी, कारण ते निष्ठांचे मनुष्य होतात. म्हटलं मला काहीच नाही, संसार चालण्यापुरतं मिळालं तरी बस आहे मला. आणि त्यावेळी पैसे गोळा केले, आजार खर्च बरा झाला, काही शिल्लक राहिले, हे जनतेचं आहे, त्यांना परत द्यायला पाहिजे. अशा कल्पनेत त्यांनी पुण्याला का जावं लागलं याच्याबद्दल त्यांनी मीमांसा केलेली आहे. त्याबद्दल मी काही बोलत नाही. पुण्याला गेले आणि तिथंही जीवन ज्योत ही ज्योत त्यांनी जागवली. विवेकानंद जीवन ज्योत त्या उरलेल्या पैशांची देणगीपर्यंत आपल्या वाटा दिला आणि ती सुरू झाली. आणि त्या जीवन ज्योत आजपर्यंत ती आपल्या त्याच्यात प्रकाशित आहे आणि गरजू विद्यार्थ्यांना ते अजून मार्ग दाखवित आहे आपल्या प्रगतीचा. कार्यक्रमाला उपस्थित असलेले तुम्ही सगळे रसिक जन आणि मोहन काकावरती प्रेम करणारे श्री विवेकानंद जीवन ज्योत संघटनेचे सगळे कर्ते सवय लक्षात घ्या. एक आयुष्य थोडी अशी भारावून गेलेली असतात. 3 वर्षाचा बालक असताना ज्यांचे वडील सर्प दंशाने मृत्यू त्यांना पावतो आणि वयाच्या 14-15व्या वर्षी बाबाराव सातारकर जेव्हा सांगलीमध्ये येतात त्यांचे शरपंजीर शरीर बघून
त्यांनी केलेल्या त्यागाचा त्यातून त्यांना स्फूर्ती मिळते. सावरकर बंधूंचं ज्ञान, त्यांचं तत्वज्ञान, त्यांनी आपले वेचलेल्या कष्ट, त्यांनी घेतलेला त्रास आणि अविरत स्वातंत्र्याचं व्रत कंकण जे त्यांनी हातात बांधलं होतं, त्यापासून प्रेरणा घेऊन आपणही सावरकरांसारखं काहीतरी काम करावं म्हणून 16व्या वर्षी ते मुंबईला जातात. आणि वीर सावरकरांचं पदस्पर्श करून आपल्यालाही तुमच्यासारखं कार्य करायचं आहे हे सांगितल्यानंतर शत्रूशी सामना योग्य वेळेला करायचा असतो आणि योग्य आपल्याला हवं त्या जागेवर करायचं असतं. असं सावरकरांकडनं बोल ऐकून ते 2 वर्ष शांत होतात, पण मन शांत होत नाही. 17व्या-18व्या वर्षी हैदराबादचा स्वतंत्र संग्राम चालू असताना तिकीट काढून हैदराबादला जातात, पण त्या जाण्या अगोदर तिकडे स्वातंत्र्य हैदराबादला मिळालं नसतं. तरी ती ऊर्जा संपत नाही. आणि कृष्णेचं कऱ्हेचं गोड पाणी सोडून मांडवीच्या खाऱ्या पाण्याची ज्याला ओढ लागते, गोव्याच्या स्वातंत्र्याची ज्याला ओढ लागते आणि आपण ही जय हिंद वाला व्हावं या अंतस्थ प्रेरणेने गोमंतकाच्या भूमीमध्ये 18व्या वर्षी आपल्या घरादारावरती तुळशी पात्र सोडून जो माणूस इकडे येतो, कोलवाळच्या श्रीराम देवालयाच्या गुरुजींच्या घरी म्हणजे वझे गुरुजींच्या घरी प्रथम जाऊन त्या रामाच्या देवळासमोर, त्या भगवान रामाच्या प्रतिमेसमोर गोव्याच्या स्वातंत्र्यासाठी मी अविरत झटेन या शब्दा घेऊन जो माणूस कार्यरत करतो, त्या माणसाची आठवण आज आपण काढतो. आणि एकेकाळी ती संबंध सतीचं वाण 21-22 वर्षाआधी मी विद्यार्थी दशेत असताना ते वाचलं आणि पुन्हा वामन दादांच्या प्रेरणेनं पुन्हा एकदा ते हातवेगळं करण्याची संधी मला प्राप्त झाली. लक्षात घ्या, म्हणजे जे भारावून गेलेलं व्यक्तिमत्व असं आपण म्हणतो किंवा गोमंतक स्वातंत्र्य करायला जे काही सशस्त्र जो लढा ज्या लोकांनी दिला आणि जर आपण गोमंत स्वतंत्र करायला जी स्वातंत्र्याची मशाल ज्यांनी हातात घेतली, त्या मशालीचा जरी दांडा, मशालीची जरी मूठ विश्वनाथ लवंदे असले, ते मशालीची जरी ज्वाळा जरी तैलू मास्कराने सारख्या लोकांची जरी असली, प्रभाकर सिनाऱ्यांची असली, तर ती ऊर्जा मला वाटतं मोहन रानडे काकांची आहे याबद्दल कुठलाही कारण आपलं घरदार सोडून जी आपली भूमी नाही त्या भूमीसाठी कोण असं आपलं आयुष्य वेचेल. वयाच्या 18वी वर्षापासून ते वयाची 40 वर्ष म्हणजे 20-25 वर्ष अक्षरशः या भूमीसाठी ज्यांनी आपलं सर्वस्व दिलं, त्या भूमीतल्या लोकांनी आज आपण रानडे काकांसाठी काही करू शकलो नाही, त्यांची आपण आठवण करू शकलो नाही असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा मला वाटतं आपण कपाळ करंटेच आहोत की काय. लक्षात घ्या, म्हणजे रानडे काकांनी जो संदर्भ आपल्याला दिला, जो तत्वज्ञान आपल्याला दिला आणि जी प्रेरणा लोकांसाठी दिली, म्हणजे कोलवाळ पासून धारगळ पर्यंत, धारगळ पासून आपल्या सावईवेऱ्यापर्यंत, सावईवेऱ्यापासून आडपई पर्यंत, मोर्ले 70च्या गावागावात पासून नेवऱ्यापर्यंत लोकांच्या आश्रयावर आपलं आयुष्य जगून शिक्षणाचं पवित्र कार्य करताना लोकांच्या मनाभावनात राष्ट्रचेतनेचं बीज त्याने रोवलं आणि आपलं पोट उपाशी पोटी 8-8, 4-4 दिवस अन्नाचा कण नसताना फक्त पेज जेवून स्वतंत्रसाठी, लोकांना एकीकरण करण्यासाठी, लोकांची मनं तयार करण्यासाठी ते कायमचे झिजले. लक्षात घ्या, त्यांचं सतीचं वाण जेवढं स्फूर्तिदायी आहे, मला वाटतं प्रत्येक गोमंतकीय युवकांनी वाचावं, शिक्षकांनी वाचावा आणि त्याचा प्रचार प्रसार जर रानडे काकांच्या जीवनाचा, त्यांच्या यशोगाथेचा जर आपण करू शकलो नाही तर मला वाटतं स्वतंत्र संग्राम आणि तो गोव्याचा स्वतंत्र संग्राम आपल्याला कळलेलाच नाही असंच कदाचित म्हणावं लागेल. लक्षात घ्या, सुरुवातीच्या काळाला पिंटोचे बंड, त्याच्या हाती संभाजी राजांची गोव्यावरती स्वारी, शिवाजी महाराजांचं कृपाछत्र जे गोव्याला लागलं, त्याच्यानंतर पिंटोचे बंड झालं, राण्यांचा जो बंड झाला, कुकळीचा जो बंड झाला आणि कुकळीच्या संग्रामाने जी नवी चेतना जी निर्माण केली, मला वाटतं त्याचा ऊर्जा स्रोत रानडे काकांच्या जीवनामध्ये आपल्याला सापडेल.
म्हणजे एक दादर आणि नगर हवेलीचं स्वतंत्रकरण करण्यासाठी 1954-55 सालामध्ये इकडून गोव्यामधून ते तिकडे जातात आणि राष्ट्रीय सेवक संघ स्वयंसेवक संघातील कार्यकर्ते आणि माननीय सुधीर फडकेजी बरोबर कार्य करण्याची त्यांना संधी लाभते आणि तिकडच्या 2 पोलीस चौक्या उद्ध्वस्त करून दादरा नगर हवेलीवरती आपलं वर्चस्व प्रस्थापित करताना आणि केल्यानंतर दादरा नगर हवेलीच्या स्वातंत्र्यासाठी कार्य करण्यासाठी आपलं भारत सरकार का नेमकं खाली आपण वाकत होतो आणि का ते पुढाकार घेत नव्हते ही खंत त्यांच्या मनामध्ये असते. दादरा आणि नगर हवेली स्वतंत्र झाल्यानंतर तिकडचं एक जुनं पिस्तूल आपल्या खिशात ठेवून गोव्यात आलेला हा माणूस त्या पिस्तुलाच्या जोरावरती लोकसंग्रह करून ज्या लोकांनी फक्त मासळी धरली, लोकांनी जे फक्त शेतं केली, भाजी रोवल्या, त्या साध्या गरीब हातामध्ये शस्त्र देऊन पोर्तुगीजांविरुद्ध बंड करण्याची प्रेरणा मोहन काका देऊ शकतात. याच्यावरून त्यांच्या मनगटाची ताकद आणि त्यांच्या कार्य करण्याची शक्ती केवढी असेल याची आपल्याला कल्पना करवत नाही. आणि हे सगळं करताना आपल्या आयुष्याची झीज खिशात एक दमडी नसताना लोकसंग्रह करावा, जो मिळतो तेवढाला आपण मिळवावा आणि सशस्त्रपणे पोर्तुगीजांच्या समोर 2 हात करण्यासाठी आपण तयार व्हावं. लक्षात घ्या, खूप कडे ते म्हणतात की सुंदर आणि सोज्वळ तत्वज्ञानाने आणि सत्याग्रहाने कधी स्वातंत्र्य मिळवता येत नाही. त्याच्यासाठी सशस्त्र लढा लागतो, छातीची ढाल करावी लागते, हाताला 2 हात करावे लागतात, संघर्ष करावा लागतो, डोळ्याला डोळे भिडवावे लागतात आणि कठीण प्रसंगी हात उगारावे लागतात. त्याच्याशिवाय जगात कुठेही स्वातंत्र्य मिळालेलं नाही हा सावरकरांचा विचार रानडे काकांनी कायम स्मरणात ठेवला. लहानपणी संघापासून अंगात भिनलेले विचार, तरुणपणामध्ये साने गुरुजींच्या सेवा दलामधून जे मिळालेले विचार, या दोन्ही आपण म्हणतो टोकाच्या विचारांची समरसता त्यांनी साधली आणि शेवटी आयुष्यात कास धरली ती फक्त सावरकरवादाची. लक्षात घ्या, पोर्तुगीजांसमोर जर आपण सामोरे जाऊ आणि ते मुठभर 2 म्हणजे गोवा जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा जवळजवळ फक्त 2,500-3 हजार पोर्तुगीज सैनिक आपल्याकडे होते आणि 4-4.5 वर्षाचा हा सगळा बंदिवान असलेला प्रवास आपण झेलत जर आपल्याला आपण ताकद स्वतःमध्ये जर आपण निर्माण करू शकलो नाही तर आपलं जीवन केवढं व्यर्थ आहे. हे गावागावामध्ये खेड्यापाड्यामध्ये गरीब बहुजन समाजाच्या मनामध्ये रुजवण्यासाठी तो त्यांनी प्रयत्न केला. तो प्रयत्न तुम्ही वाचावा, तो तुम्ही अनुभवावा आणि म्हणूनच मला वाटतं सतीचं वाणावरती प्रत्येक पानामध्ये मला वाटतं ते चैतन्य आणि ती स्फूर्तीची कहाणी बनलेली आहे. मला मागे कोणाला म्हणाल तुला सतीचं वाण याबद्दल तू बोलताना इथलं तू प्रक्षुब्ध दिला जाता, प्रक्षुब्ध आहे ना, अस्वस्थ जाता. अस्वस्थ कित्याक जाता कारण 1955 सालात मूठभर आमचे लोक जर दादरा नगर हवेली पोर्तुगीजापासून जर आम्ही घेवपाक शकता तर त्यावेळेला जर आपल्या राजकर्त्यांनी जर खंबीर नेतृत्व झाला आपलं दाखवलं असतं तर गोवा 55 मध्ये स्वतंत्र झाला असतं. 1947 मध्ये जर आपल्याला भारताला स्वतंत्रता मिळतंय आणि फक्त आपण चिंतनशील असा माणूस आहे, फक्त आपण साम्यवादी माणूस आहे, आपण आक्रमण करता नाही हे दाखवण्यासाठी आपण गळचेपी बोटचेपी भूमिका घेतो. त्या भूमिकेबद्दल कायम तिटकारा रानडेजींना वाटतो आणि तोच तिटकारा आजच्या प्रत्येक गोमंतकीयांना वाटावा म्हणून मला वाटतं हे पुस्तक, या पुस्तकाचा प्रचार आणि प्रसार आपल्याला करायला हवा. लक्षात घ्या, 26 वर्षाचा सश्रम कारावास, 26 years ऑफ कन्फाइनमेंट आणि त्याच्यामध्ये आयसोलेशनची 8 वर्ष. म्हणजे गोमंतकामध्ये काम करणाऱ्या एका हाडाच्या कार्यकर्त्याला काय झेलावं लागलं असेल त्याची कल्पना आज मला वाटतं आम्हाला करवत नाही. आणि हे सगळं करताना वेगवेगळी वेगवेगळ्या पोलीस चौकीवर हल्ला करणं किंवा जे माजलेले रेजिदोर आहेत त्यांच्या घरावर थाप देऊन त्यांच्या छातीत गोळी घालणं
काढण्याची ही मानसिकता लक्षात घ्या का गरीब ब्राह्मण कुटुंबामध्ये जन्माला आलेल्या माणसाकडे ती तयार झाली. गोव्यातील कमीत कमी बाडास्तारी मोर्ले पासून पेतीपर्यंत 6-7 पोलीस चौक्यामध्ये त्यांनी असा सशस्त्र हल्ला केला. बांदेकराच्या खाणीवरती धाड घातली ती जिलेटिन मिळवण्यासाठी. पोर्तुगीजांच्या म्हणजे चौगुल्यांच्या खाणीवरती 2दा हात घातला ती फक्त दारुगोळा आणि साठा मिळवण्यासाठी. आणि तो दारुगोळा आणि साठा मिळवल्यानंतर जेव्हा आमच्या या सशस्त्र कार्यकर्त्यांची अटक होते आणि त्यांची सुटका करण्यासाठी भारताने प्रयत्न करावेत म्हणून आपण ते विचारवंत मोरारजीना लिहितात किंवा मोरारजी म्हणतात तांगा भितर भानगडीन पडटा कोण्या सांगितले. असल्या नसत्या उठाठेवी करण्यासाठी त्यांनी कुणीही त्यांना सांगितलं होतं. ही वाक्य आहे. गोव्यातून जेव्हा रानडे काकांना पोर्तुगालमध्ये पाठवलं गेलं आणि गोवा स्वतंत्र 61 मध्ये झाल्यापासून ते पुढची 8 वर्ष जे आमच्या रानडे काका बरोबर लक्ष्मीकांत भेंबरे तैलू मास्करने सारखे आणखी स्वतंत्र सैनिक पोर्तुगालमध्ये कितपत पडले होते. कोण स्वतंत्र सैनिक आपल्या पोर्तुगालमध्ये आहेत त्याची साधी यादी सुद्धा भारत सरकारकडे नव्हती, परराष्ट्र खात्याकडे नव्हती. आणि जे वेळेला स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी कारागृहात राहून ही लोक कार्य करत होती त्यावेळेला मला वाटतं अशी निष्क्रिय भूमिका संबंध भारत सरकारने जी निभावली आहे. आम्ही तुम्ही मगाशी म्हणाला आपण गोवेकर कृतज्ञ ठरलो आहोत काय, ते गोवेकर कृतज्ञ ठरले किंवा हा नंतरचा विषय झाला. ज्या भारत भूमीने अशी रत्न नरसिंह नवमाना घातले त्या नरसिंहांची हाल अपेष्टा आणि त्यांचा अपमान करण्यासाठी आपले राजकर्ते मागे राहिलेले नाही. इंदिरा गांधींची भेट घेण्यासाठी आणि रानडे काकांची सुटका करण्यासाठी ऍडव्होकेट प्रीती कामत पोर्तुगालहून इंग्लंडहून स्पेनहून फ्रान्स आणि फ्रान्सहून दिल्लीला येतात, गोव्याला भेट देतात, सगळ्यांना भेटतात. इंदिरा गांधींची 15 मिनिटांची अपॉइंटमेंट घेतात आणि दिल्लीला पोहोचल्यानंतर मला 3 मिनिटाच्या वर वेळ नाही असं सांगणाऱ्या मिसेस गांधीची भेट. मग प्रीती कामत 15 मिनिटाचं काम 3 मिनिटांमध्ये होणे नाही म्हणून मी तुमची भेट घेत नाही आणि ती भेट घेतल्याशिवाय तिकडे जातात. आपले परराष्ट्र मंत्री पोर्तुगालहून आपले सशस्त्र जे आपले राजबंदी आहेत त्या राजबंद्यांना पुन्हा भारतामध्ये आणण्यासाठी कसलाही प्रयत्न करत नाही. 1961 मध्ये गोवा स्वतंत्र झाल्यानंतर 3-3.5 हजार पोर्तुगीज सैनिक आणि पोर्तुगीज ब्युरोक्रेट्स गोव्यामध्ये कमीत कमी 3-4 वर्ष राहिले आणि सरकारी खर्चावरती ते इकडे मोकळे आणि सुसाट होते. त्यावेळी आमचे रानड्यांबरोबर तैलू मास्करिनस आणि लक्ष्मीकांत भेंबरे खितपट पडलेले होते. पोटापाण्याला अन्न नाही. 3 दिवस उलटी जुलाब झाल्यानंतर मांस समोर ठेवलं जाईल आणि अशामध्ये त्या विपरीत परिस्थितीमध्ये सॉलिटरी कन्फाइनमेंट म्हणजे एकांतवास आणि त्याच्यामध्ये तो क्रूरकर्मी पोर्तुगीजांचा तो अविरात्र होणारा छळ, या छळाला पुरून उरण्यासाठी मला वाटतं त्यांच्याकडनं फक्त दैवी ऊर्जा किंवा स्वतंत्र देवीची मला वाटतं शक्ती मिळाल्याशिवाय ते कसे तरू शकले नसतील. एक पेन्सिलचा साधा तुकडा रानडे काकांकडे जवळ बाळगल्यामुळे 8 दिवस उपासमार त्यांची करण्यात आलेली होती. आणि तो पेन्सिलचा तुकडा भारत सरकारकडे आपले लक्ष जावं आणि पोर्तुगीजच्या वेगवेगळ्या तुरुंगात आणखीन कोण खितपत पडलेली आहेत यांची यादी बनवण्यासाठी त्यांनी वापरलेली आहे. कुठलाही माफीनामा पोर्तुगीजांना देण्यासाठी केलेले नाही. 2-3 वेळेला तर त्यांच्या समोर प्रपोजल्स होते की मी पोर्तुगाला विरुद्ध पुन्हा असं काही करणार नाही, तुम्ही लिहून द्या, तुमची सुटका आम्ही करू. पण ती त्यांनी नाकारली. कारण भारत आपल्यासाठी प्रयत्न करेल, स्वतंत्र भारत आपल्याला मानाने बोलवेल, आपल्यासाठी कष्ट घेतील असं त्यांना वाटलं होतं. तीही परिस्थिती म्हणजे त्याच्या विरुद्ध अशी परिस्थिती आपण तयार केली. स्वतंत्र मिळाल्यानंतर सगळं काही साध्य होणार नाही. आता आर्थिक स्वातंत्र्य
आणि वैचारिक स्वातंत्र्य आपल्याला हवं, समता आपल्याला हवी. त्याच ध्येयातून रानडे काकाने गोव्यामध्ये पुन्हा कार्य केलं. 40-42व्या वर्षी जेव्हा ते पुन्हा गोव्यामध्ये आले, त्यावेळेला पुन्हा त्यांनी 46 वर्षानंतर पुन्हा त्यांनी जेव्हा गोव्यामध्ये आले, पुन्हा त्यांनी संबंध समाजाला वाहून घेतलं. आणि त्याच्यानंतर सुद्धा जी अवहेलना त्यांची झाली आणि हवं तसा मान जर आपण आपल्या राजबंद्यांना देऊ शकलो नसेल तर मला वाटतं आणखीन काही बोलताच येणार नाही. ज्याने आपल्या रक्ताचं तेल करून जी स्वतंत्र ज्योत पेटवली, आपल्या हाडांची काढ करून ते चंदन स्वतंत्र देवीच्या मस्तकाला लावलं, घामाचं रक्त केलं, रक्ताचं पाणी केलं, त्या माणसांचं स्मारक गोव्यामध्ये होण्यासाठी 2-2 वर्ष आपल्याला तात्कळत जर राहावं लागेल असेल तर मला वाटतं 47 ते 61 आणि 61 ते 2024 याच्यामध्ये फरक काय राहिला याचाही विचार करण्याची आज गरज आहे. म्हणूनच मी म्हणतो, जर आपल्या सामुदायिक प्रयत्नांना जर यश येत असेल किंवा त्यांचं आयुष्यच असं प्रत्येक वेळेला खडतरपणे लढा देण्याशिवाय काही हातात जर मिळत नसेल, अशी जर परिस्थिती येत असेल तर मला वाटतं त्या पद्धतीचा लढा आपल्याला पुन्हा उभारावा लागेल. म्हणूनच मी म्हणतो, स्वातंत्र्याचा लामण दिवा आपल्या स्वतंत्र गोव्यामध्ये तेवत ठेवण्यासाठी रानडे काकांसाठी जे लोक झटले आणि त्यांची आठवण गोव्यामध्ये राहावी म्हणून अमिताजी, आपले प्रभू सर अजूनही लिहितात, बोलतात, सरदेसाई सारखे लोक इकडे तिकडे धडपड करत आहेत. मला वाटतं खरी प्रेरणा, खरा आशीर्वाद रानडे काकांचा तुम्हाला मिळालेला. या आशीर्वादाचा परिपाक म्हणून जे जे वांछील ते लाभो, जसं आपण म्हणतो, जसं आपण त्यांच्या पुराणा घराची स्मृती वंदना आपण ठेवण्यासाठी त्याचे समाधी स्थान कसं व्हावं, तसं इंदिरानगर मधली ती सरकारी शाळा जी आहे त्या शाळेचं नाव सुद्धा मोहन काका रानडेंच्या नावावरती ती शाळा व्हावी, अशी हे मागणी आपण मागावी.